नमस्कार मित्रांनो, पाहूयात आजचे सोलापूर, चेन्नई, अलवर व हैदराबाद येथील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव। आज आपल्याला कांदा भावात खूपच मोठा बदल दिसून आलेला आहे। सर्वप्रथम सोलापूर या ठिकाणी बघितलं तर एकूण 155 कांदा गाड्यांची आवक झालेली असून या ठिकाणी सुपर गोळा साईज कांद्याला 2700 रुपयांपासून ते 3000 रुपयांपर्यंत दर मिळालेला आहे। मोठा कांदा 2500 ते 2600, मुक्कल कांदा 2300 ते 2400, मीडियम कांदा 1800 ते 2200, गोल्टा कांदा 1400 ते 1600, गोल्टी कांदा 1000 ते 1200, चिंगडी कांदा 600 ते 800, जोड कांदा 600 ते 800। त्यानंतर या ठिकाणी नवीन लाल कांद्याला 500 रुपयांपासून ते 2600 रुपयांपर्यंत दर मिळाला। तसेच पांढऱ्या कांद्याला 700 रुपयांपासून ते 3300 रुपयांपर्यंत दर आज आपल्याला सोलापूर या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत। त्यानंतर मित्रांनो, चेन्नई या ठिकाणी बघितलं तर एकूण 70 कांदा गाड्यांची आवक झालेली असून या ठिकाणी मिडियम साईज कांद्याला 2000 रुपयांपासून ते 2400 रुपयांपर्यंत दर मिळाला। मुक्कल साईज कांदा 2400 ते 2800, एक्स्ट्रा सुपर कांदा 3200 ते 3600, आंध्र प्रदेशमधील कांद्याला 800 रुपयांपासून ते 2000 रुपयांपर्यंत दर मिळाला। कर्नाटकमधील कांद्याला 2000 रुपयांपासून ते 3400 रुपयांपर्यंत दर आज आपल्याला पाहायला मिळालेले आहेत। त्यानंतर मित्रांनो, अलवर या ठिकाणी बघितलं तर एकूण 15000 बॅग्स कांद्याची आवक झालेली असून या ठिकाणी गोल्टी कांद्याला 1000 रुपयांपासून ते 1300 रुपयांपर्यंत दर मिळाला। गोल्टा कांदा 1300 ते 1500, मीडियम कांदा 1400 ते 2000, फुल साईज कांदा 2000 रुपयांपासून ते 2500 रुपयांपर्यंत दर आज आपल्याला अलवर या ठिकाणी पाहायला मिळालेले आहे। त्यानंतर मित्रांनो, हैदराबाद या ठिकाणी जर बघितलं तर जुन्या 40 कांदा गाड्या आणि नवीन कांद्याच्या 60 कांदा गाड्या असे एकूण 100 कांदा गाड्यांची आवक झालेली असून या ठिकाणी सुपर व्हीआयपी कांद्याला 3800 रुपयांपर्यंत दर मिळाला। तसेच मोठ्या कांद्याला 2900 रुपयांपासून ते 3200 रुपयांपर्यंत दर मिळाला। मुक्कल कांदा 2600 ते 2800, मीडियम कांदा 2300 ते 2500, गोल्टी कलर कांदा 1200 ते 1500, सिंगल पत्ती कांद्याला 2500 रुपयांपर्यंत दर मिळाला। तसेच मीडियम कांद्याला 1500 रुपयांपासून ते 1700 रुपयांपर्यंत दर मिळाला। जोड कांदा 1000 ते 1200, एव्हरेज क्वालिटी कांदा 1000 ते 1500, चोपडा बेस्ट कांदा 1500 ते 1800, तसेच नवीन कांद्याला 1500 रुपयांपासून ते 2000 रुपयांपर्यंत दर आज आपल्याला पाहायला मिळालेले आहेत। तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या कांदा व इतर शेती पिकांच्या ताज्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा।